आज आपण शेव कशी करायची ते बघूया। शेवेसाठी लागणारं साहित्य म्हणजे चण्याचं पीठ, ओवा, हळद, मिरची पूड, मीठ आणि तेल। गॅसवर कढई ठेवून आता मोहन करून घेऊया। मोहन म्हणजे तेल गरम करून घ्यायचं। एका वाटीसाठी एक डव तेल टाकून ते गरम करायचं चांगलं आणि मग ते पिठात टाकायचं। आता तेल वाफलेलं आहे चांगलं, वरती वाफा येत आहे। आता आपण पिठात टाकूया। पीठ चांगलं ढवळायचं, ते तसंच ठेवायचं आणि 10 मिनिटांनी मग पीठ मळायचं। आता पिठामध्ये मीठ, हळद, मिरची पूड आणि ओवा घालायचा। हा थोडा चेचून घ्यायचा म्हणजे मग चांगला स्वाद येतो ओव्याचा। आता पीठ मळायचं। हे आता शेवेचं पीठ मळून झालेलं आहे। हे पीठ गव्हाच्या पिठापेक्षा पातळ करतात किंवा चकलीच्या पिठापेक्षाही पातळ करतात। आणि 5 मिनिटांनी आता आपण शेव करायला घेऊया। आता हे शेवपात्र आहे, त्याच्यामध्ये शेवपात्रात शेवेची चकती घालायची। मोठं छोटं वाली चकती भांड्यात टाकून त्याच्यामध्ये पीठ घालायचं। आता हे पीठ झालेलं आहे चांगलं। आता यात पीठ घालूया। आता हे शेवपात्र बंद करायचं। आता हे तेल तापलेलं आहे। ह्या तापलेल्या तेलामध्ये ह्या शेवया आता गाळायच्या आहेत। आता ह्या शेवया आता भाजून तयार झाल्या आहेत। आता ह्या काढायच्या। तेल चांगलं गळू द्यायचं आणि मग डिशमध्ये काढायच्या।